अशा प्रकारे आपण या 7व्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत या भगवद्गीतेच्या अ, आध्यात्मिक या अशा या प्रवासामध्ये आणि खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आणि खूप आनंद आहे. आपण सगळेजण म्हणजे तुम्ही जे काही लोकं या 7व्या अध्यायापर्यंत आणि जसं मी म्हटलं अगदी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या प्रत्येक अध्यायामध्ये मी तेच सांगत आलेली आहे, की कृष्ण जे सांगतो आहे ते अगदी 1-2 अध्यायामध्ये नाही कळणार आहे हो. तुम्ही सगळं जाणून घ्यायला तुम्हाला 18 अध्याय हे तुम्ही नीट ऐकून आणि ते सुद्धा खूप मी फक्त त्या संवादाला स्पर्श करतीये. कुठेतरी कृष्ण आणि अर्जुनांचा जो संवाद आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि नंतर मग तुम्ही ते तात्पर्य आणि पुढच्या तुमच्या टप्प्यांसाठी तुम्हाला तयारी करणे हे एक उद्दिष्ट आहे. एक कृष्ण भावना मनामध्ये उपजत करणं आणि जोपासणं तुम्ही हे तुमच्या हातात आहे. आणि मग पुढे जाऊन तुम्हाला त्या गीतेचा अजून सखोल अभ्यास करायला म्हणजे नक्कीच त्या दृष्टीने तयारी करणं एवढं एक उद्दिष्ट आहे 18 दिवसांच्या या प्रवासाचं नक्कीच. आणि म्हणून मी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करते, ज्यांच्या आनंदासाठी आपण इथे आहोत, की अशा भगवान श्रीकृष्ण श्री राधा गोविंद यांना आपण सगळे इथूनच वंदन करूया. आणि श्री श्रीला प्रभुपाद ज्यांनी ही भगवद्गीता जशी आहे तशी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय असे हे श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन करूया. आणि श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना मी सादर प्रणाम करते आणि ही इस्कॉनची पूर्ण टीम ज्यांचं या सगळ्या ह्याच्यामध्ये इतका मोठा सहभाग आहे आणि हा उपक्रम चालू ठेवण्यामध्ये प्रत्येकाचं अगदी काय म्हणतात ना खारीचा वाटा आणि प्रत्येक जण अगदी नेटाने काम करतंय. या सगळ्या टीमला माझा सादर प्रणाम. आता पुढची ही आमची हे बॅच लॉन्च झालेली आहे. तुम्ही सगळ्यांना लवकरच त्याची माहिती मिळेल. पण पुढची ही 25वी म्हणजे सिल्व्हर जुबली आपलं हे आहे बॅच आणि त्याचं खूप छान खूप ॲडव्हर्टाइज आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचावं असं प्रभूजींची पण खूप इच्छा आहे. आणि या सगळ्यांचा आमचा मानस आहे, की जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन होऊन जास्तीत जास्त लोकांनी 18 अध्याय पूर्ण शिकावे आणि त्याचं अध्ययन करावं, की जितक्या तळागाळापर्यंत आणि जितक्या लोकांपर्यंत ही कृष्ण भावना पोहोचेल. आणि मला वाटतं हे खूप उत्तम माध्यम आहे. ॲक्चुअली भगवंतांच्या मुखातून ही आलेली जसं पहिल्या अध्यायापासून याचं महात्म्य सांगितलं, की भगवंतांच्या मुखकमलातून आलेला हा उपदेश आणि इतका सखोल आहे आणि इतका प्रत्येक तुमच्या या टप्प्यावरती आयुष्याच्या अगदी जे टक्के-टोणपे आपण खातोय आणि जे काही आपण दुःख, सुख आणि या सगळ्या चढ-उताराच्या मार्गावर आहोत, याच्यावर निश्चित तुम्हाला खूप मार्गदर्शक आहे आणि निश्चित तुम्हाला कुठेतरी एक स्थैर्य द्यायला आणि कुठेतरी तुमच्या मनातल्या विचारांना एक परिवर्तन जे कोणी नक्कीच सगळ्यांचे मनं चांगली जे तुम्ही आध्यात्मिक मार्गावर आल्यात म्हणजे तुम्ही अत्यंत सगळी गुणी लोक आहात आणि अत्यंत खूप सगळ्यांची मनोवृत्ती नक्कीच चांगली आहे. परंतु जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स येतायत, तुमच्या मनामधल्या ज्या काही शंका आहेत, त्यांचं निरसन करून आणि तुम्ही या उपदेशांचा सखोल अभ्यास करून तुम्ही निश्चितच या मार्गावरती तुम्हाला खूप एक चांगली उन्नती करू शकाल. आणि अशाच या प्रवासामध्ये आपण पुढे जातोय आणि जसं मी प्रत्येक दिवशी मी काल विजयलक्ष्मी माताजींना पाठवलेत सगळे अध्याय मी परत रेकॉर्डिंग्स पाठवलेत आणि प्रत्येक दिवशी सुद्धा आपण या अध्यायांची थोडीशी उजळणी करत असतो. कारण हे अगदी माळेप्रमाणे एकमेकांना जोडलेले आहेत, की जरी हे दुसऱ्या अध्यायापासून उपदेश सुरू झालेला असला तरी त्या प्रत्येक अर्जुनाच्या प्रत्येक मनातल्या शंकांचं भगवंतांनी निरसन केलंय. कारण तो प्रत्येक वेळोवेळी त्याला जे काही कन्फ्युजन, जो काही असमंजस तो झालेला आहे पहिल्या अध्यायापासून, की त्यांनी धनुष्य ठेवून दिलेलं आहे आपलं आणि तो नाही युद्ध करूच इच्छित नाहीये. परंतु त्याचं मनोबल कसं वाढवायचंय आणि त्याचं मन कशा प्रकारे परिवर्तित करून कशा प्रकारे त्याला तयार करायचं युद्धाला हे भगवंत ज्ञान आहे त्या पद्धतीने अनेक योगांच्या माध्यमातून सांगतायत. जसं आपण बुद्धियोग बघितला, सांख्य योग बघितला, आपण कर्मयोग बघितला, कर्म संन्यास योग बघितला, की कृष्ण भावित भावनेने जे कर्म करायचे, जे निष्काम कर्म आहे, ज्या कर्माच्या फळाची इच्छा करायची नाहीये आणि असं कर्म जे कृष्ण भावनेने की पूर्णपणे ते कृष्णाला अर्पण करायचंय, अशा या भावनेने जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते निष्काम कर्म हे अकर्माकडे वाटचाल करत असतं आणि अशाच या अकर्मी आपण कितीतरी अशा शुद्ध भक्तांचा की जे प्रत्यक्ष उदाहरण अगदी जे आहेत की श्रीला प्रभुपाद
की जे आपण शुद्ध भक्त आणि कशा प्रकारे हा भगवंतांचा भावनेचा प्रसार केला जातोय आणि हा कृष्ण भावनेचा, की अजूनही या इस्कॉनच्या माध्यमातून हा प्रसार इतका पुढे पुढे आणि इतक्या असंख्य लाखो करोडो लोकांपर्यंत आणि या ऑनलाईनच्या माध्यमातून टेक्नॉलॉजी इतकी, की भगवंतांच्या कृपेने या टेक्नॉलॉजी मार्फत आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा, घरामध्ये बसून आपण या सुंदर अशा संधीचा लाभ घेतोय आणि भगवंतांचा हा उपदेश प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवण्याचा मानस आहे आणि त्या प्रत्येक घरामध्ये कुठेतरी शांती आणि स्थैर्य आणि सुख सौख्य लाभावं हे खूप अगदी म्हणजे ज्यांचा आनंद आहे, की भगवंत त्याचसाठी, की हा उपदेश भगवंतांनी अर्जुनाला देऊन हा आपल्यापर्यंत म्हणूनच पोहोचवलाय, की त्या ना त्या, की ज्या प्रकारे अर्जुनाला संभ्रमित केलेलं आहे ही भगवंतांची, जसं मी म्हटलं पहिल्या अध्यायापासून, की भगवंतांची योजना आहे, की कुठेतरी 4थ्या 10व्या अध्यायामध्ये सुद्धा भगवद्गीता कुठेतरी संपली असती, की जिथे अर्जुनाचे खूपदा पूर्ण झालेलं आहे त्यांचं, त्याच्या मनाला एक प्रकारचं विचारांना स्थैर्य येऊन कुठेतरी क्लॅरिटी आली आहे, कुठेतरी ते कळलेलं आहे त्यांना. परंतु काय, परंतु त्यांनी सांगितलं, की पुढे जाऊन अनेक अशा लोकांसाठी, की ज्यांना स्वतः म्हणजे कोण आहेत, की आपण अगदी अर्ध्या हळकुंडामध्ये पिवळे, की आपलं ज्ञान म्हणजे आपल्याकडे सगळ्यांचं ज्ञान आहे आणि आपण म्हणजे सगळे आहोत, की मग अगदी अगदी आपण भगवंतच आहोत, हा जे कोणी क्लेम करतात आणि असं कोणीतरी भासवतात, त्या सगळ्यांना हे ठासून सांगायचंय आणि त्या सगळ्यांच्या मनामध्ये हे नक्कीच हा उपदेश मनामनापर्यंत पोहोचवचा आहे. कारण मग हे जे मायावादी लोक आहेत आणि जे स्वतःला मग ते नास्तिक या स्वतःला म्हणवून घेतात, परंतु मग ते कुठेतरी टीका करणं आणि कुठेतरी अर्धवट ज्ञानामध्ये, की जिथे शास्त्राचा अभ्यासही दिसत नाही. आपण आत्ताच्या या युगामध्ये तर प्रत्येक वेळी आपल्याला, की लोक इतकी टीका करायला बसले, की खरोखर त्यांना त्याचं ज्ञान आहे का, की त्याचं वाचन झालंय का, वेदांचा अभ्यास. म्हणून प्रभुपादांनी एकदा त्यांना एक तुम्हाला सहज एक किस्सा सांगावासा वाटतो, की प्रभुपादांनी तो शेअर केला एका त्यांच्या वाणीमध्ये, की त्यांनी एका वर्गामध्ये असताना त्यांनी त्यांचं चालू होतं, कथन चालू होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं, की काहींनी एक शंका विचारल्या 1-2 आणि त्या शंका विचारल्यानंतर मग तो जेव्हा तो सांगत होता किंवा जो दुसऱ्या माणसाला विचारल्यानंतर जे काही तो विचारत होता किंवा त्याला जे समजलं होतं त्याच्यावरनं प्रभुपादांनी विचारलं, की "तू भगवद्गीता वाचली आहेस का? तू मी जी लिहिली आहे ती भगवद्गीता वाचली आहेस का? हे 1 नाही, 2 नाही. तू भगवद्गीतेचा अभ्यास केला आहेस का? तू भगवद्गीता हॅव यू स्टडीड? हॅव यू स्टडी म्हणजे तू भगवद्गीतेचा अभ्यास तितका सखोल, की मी लिहिलेली तू वाचली आहेस का? मग नुसतंच हो, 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 हो तो अनुयायी म्हणत होता. परंतु त्याला ते समजलं, की शेवटी त्याला समजलं, की काय उद्दिष्ट आहे प्रभुपादांचं, की तू जेव्हा ते पूर्णपणे अभ्यासशील, की नुसतं वाचणं, मग नुसतं आपण आपले कथा वाचतो हो, आपण आपल्या कथाकथन वाचतो दशा कथा, परंतु जेव्हा तुम्ही तो अभ्यास, की प्रत्येक श्लोक हा इतका अभ्यास आणि प्रत्येक त्या संस्कृत श्लोकामध्ये इतका अर्थ दडलेला आहे, की मग तो अर्थ ग्रहण करणं आणि तो आपल्याला आत्मसात करणं हे अत्यंत कठीण आहे. मी सांगते ना, म्हणजे आम्ही हा अभ्यास आता पुढच्या टप्प्यांवरती आहे, तरी पुन्हा पुन्हा भगवद्गीता वाचली तरी पुन्हा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तुम्हाला ती भेटत असते. आणि इतके वेळा म्हणून त्यांनी सांगितलं, की 18 अध्यायांप्रमाणे 18 वेळा जेव्हा भगवद्गीता वाचाल, तेव्हा ती तुम्हाला कुठेतरी आत्मसात झाल्याचा भास होईल आणि कुठेतरी त्या मार्गावरती तुम्ही याल. इतकं ते कठीण शास्त्र आहे आणि खरोखर म्हणजे हा एक प्रयत्न आहे, की या माध्यमातून तुमच्यापर्यंत तो संवाद पोहोचवणं. परंतु याचा खूप सखोल प्रकारे अभ्यास करणं हे खूप गरजेचं आहे आणि ते जाणून घेणं आणि आत्मसात करणं, की अभ्यास करणं म्हणजे ते खरोखर आत्मसात करणं हे याचं वेगळं महत्व आहे. आणि मग अशा प्रकारे आपण ज्या दुसऱ्या, तिसऱ्या अध्यायामध्ये, की कर्मयोग बघितला, कर्म संन्यास योग 5व्या अध्यायामध्ये बघितला, 4थ्या अध्यायामध्ये आपण ज्ञानयोग घेतलंय, की जे विवस्वानांना भगवंतांनी भगवद्गीता जी कैक लक्ष वर्षांपूर्वी त्याच्यानंतर जी मनुष्यावर म्हणजे मनुष्याला कळली, मनुचा जन्म झाल्यानंतर ती जवळ-जवळ 200 लक्ष वर्षांपूर्वी आणि अशा प्रकारे हे ज्ञान उपलब्ध झालं होतं. परंतु कुठेतरी ते खंडित झालं, कुठेतरी त्या काळाच्या ओघामध्ये ते ती जी परंपरा कुठेतरी लुप्त झाली आणि ते ज्ञानही लुप्त झालं आणि त्या खंडित झालेल्या परंपरेमुळे ते ज्ञान लुप्त झाल्यामुळे भगवंतांनी परत प्रकट होऊन, की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्य, की मी प्रत्येक काळामध्ये, प्रत्येक युगामध्ये मी जन्म घेत आहे, की जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतोय, कर्मण्ये वार्तिका रस्ते मा फलेषु कदाचन, की प्रत्येक परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां
धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी प्रत्येक युगामध्ये प्रकट होऊन दुष्टांचा नाश करण्यासाठी, धर्माचं स्थापना करण्यासाठी आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी, या सगळ्यासाठी मी नेहमी प्रकट होतोय. मी आजन्म आहे. तुझा जन्म हा तेव्हा जरी झालेला असला तरी मी आजन्म आहे. मी कधीही जन्म घेत नाही. मी माझ्या त्याच रूपामध्ये प्रकट होत असतो. आणि जसं वासुदेव आणि देवकीला भगवंतांनी दर्शन दिलं आणि सांगितलं मी तुमच्या पोटी जन्म घेणार आहे, तेव्हा देवकी मातेने जेव्हा विनंती केली की तू आम्हाला बाल म्हणून तू आमचे परमात्म्याचं रूप भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे. आणि मग वासुदेवांच्या मनामध्ये तो निर्माण झालेल्या मनामध्ये, त्याच्यानंतर देवकी मातेच्या मनात निर्माण होऊन मग तो त्यांच्या हृदयामध्ये वसलेला आहे. आणि मग तो त्यांच्या पोटी देवकी मातेने जन्म घेतलेला आहे बालरूपामध्ये अत्यंत. आणि अशा प्रकारे भगवंतांनी स्वतःचे, जे आपल्याला कधी नसतो या कलियुगात, की आपण आपले पालक कधी हे करू शकतो का? कारण आपला आत्मा आणि शरीर हे वेगळं आहे. आणि जसं आपण पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्ये की आपण आत्मा आहोत, शरीर नाही आहोत. आणि हा आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि असा हा परमात्मा की ज्यांनी देवकी वसुदेवाच्या पोटी जन्म घेऊन आणि मग पुढे जाऊन प्रत्येक, आणि ते एक आपण म्हणतो त्या युगामध्ये प्रकट होऊन त्यांनी जो भगवद्गीतेचा उपदेश केलेला अर्जुनाला, कारण त्या युगामध्ये प्रकट होणं, कारण कंसासारख्याचा नाश करणं आणि अशा या विनाशकाले विपरीत बुद्धी, अशा या विकृत आणि दुष्ट लोकांचा नाश करण्यासाठी भगवंताला जन्म घेणं, भगवंताला प्रकट होणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून त्या 5617 म्हणजे जवळजवळ 5500 वर्षांपूर्वी ही भगवद्गीता त्या द्वापार युगामध्ये, कलियुगाच्या सुरुवात आधी द्वापार युगामध्ये ही सांगितली गेलेली आहे. आणि हा 45 मिनिटं कुरुक्षेत्रावर केलेला भगवंतानी उपदेश आहे. मी सगळ्या गोष्टींना थोडा थोडा टच करते, कारण जे कोणी आधी विजयालक्ष्मी माताजी की ज्या काही वेळेला नव्हत्या किंवा काही, तर साधारण एक थोडंसं त्याच्यातनं जायची इच्छा होते. आणि हे जसं मी म्हटलं ना की अध्याय गुंफलेले आहेत, की तुम्ही जितकं त्याच्यावर इतके ते कनेक्टेड आहेत की प्रत्येक गोष्ट ही एकमेकांना जोडलेली आहे. आणि मग या कर्मसन्यास योगातून की तू कर्म कर तुझं. भगवंतानी सांगितलंय की तू संन्यास घेऊन हिमालयावर गेलास आणि तू नुसतं मग सगळं सोडून दिलायस, तर तसं नाही चालणार. त्याच्यात तुला काहीही दिव्य ज्ञान मिळणार नाहीये. तर तू तुझं कर्म कर. तू या दिव्य ज्ञानाने, जे काही मी तुला ज्ञान देतोय त्याने तू तुझा संभ्रम दूर कर. तू तुझं कर्म कर. तुझ्या मनातले सगळे संभ्रम दूर होऊ दे आणि तू तुझं कर्म कृष्ण भावनेने कर. तू तुझं कर्म मला अर्पण कर. आणि म्हणून तू या युद्ध केलंच पाहिजेस. तू कुठलाही अधर्म करत नाही, तू कुठलंही पाप करत नाहीयेस. हे सगळे भगवंतांनी दुसऱ्या अध्यायामध्ये त्याच्या मनातल्या शंका दूर केलेल्या आहेत. आणि पुढे जाऊन मग या कर्मयोगाविषयी की जे पहिले 6 अध्याय आपण कालपर्यंत जे संपवलेले आहेत ते कर्मयोगापर्यंत बोलत होते, की ज्ञानामार्फत आणि ध्यान योगामार्फत. जे ध्यान योग आपण कालच्या याच्यात शिकलो की ज्याच्यामध्ये अष्टांग योग, आणि मग हा योगी कोण, ज्यांनी मनाचा संन्यास मिळवलाय, जो आतून संन्यासी असणं हे गरजेचं असतं. आणि मग अष्टांग योग साधनेतले 8 टप्पे आपण लक्षात घेतलेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, आहार, प्रत्याहार, समाधी, साधना आणि समाधी, असे 8 टप्पे आपण भगवंतांचे ज्या अष्टांग योगामध्ये. आणि मग या अष्टांग योगा मार्फत जो योग साधला जातो, परंतु तो दिव्य ज्ञानातून. आणि मग या योगातून कशा प्रकारे दिव्य ज्ञानातून तुझ्या ध्येयापर्यंत तू पोहोचू शकतोस हे भगवंतांनी सांगितलंय. की मग नुसतंच ज्ञान नाही किंवा नुसतंच कर्म करणं नाही, तर हे सगळं भक्तीच्या मार्गावरती जात आहे. की ज्ञानाशिवाय भक्ती नाहीये, कर्माशिवाय भक्ती नाहीये. तसं भक्तीशिवाय कुठलंही ज्ञान आणि कर्म हे अपूर्ण आहे. आणि म्हणून या भक्ती मार्गावर ही सगळ्या शिड्या या भक्ती मार्गावरती जात आहेत. प्रत्येक मार्ग हा भक्तीच्या मार्गावर. की मग ही लिफ्ट आहे, कुठल्याही जिन्याने जायला नकोय की मग तुम्ही अष्टांग योग घ्या, ध्यान योग घ्या आणि या सगळ्या. कारण सत्ययुगासारख्या या पवित्र अशा वातावरणामध्ये शक्य होतं. लाखो वर्ष लोक तेव्हा जगायचे. अशा या पवित्र वातावरणात ध्यान करणं, अष्टांग योग आणि ते सगळं साधणं खूप शक्य होतं. परंतु या कलियुगात हे शक्य नाही. आणि म्हणूनच या कलियुगाचा यज्ञ काय आहे हो? कलियुगाचा यज्ञ काय आहे? हरे कृष्ण, सांगा मला कलियुगाचा यज्ञ काय आहे? जप करणे, हरिनाम, हरे कृष्ण घेणे. अगदी महामंत्राचा जप करणे, नामस्मरणाचा जप करणे. हरे हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ती कलौ अन्यथा. म्हणजे कुठल्याही प्रकारे तुम्ही
अन्यथा गतीर अन्यथा, मी तो श्लोक परत एकदा माझा शेवटचा, गतीर अन्यथा, बरोबर, कारण की तुम्ही कुठल्याही प्रकारचा इतर मार्ग नाही, तुम्ही फक्त नामस्मरण हा एवढाच मार्ग आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा ना भगवतामधला हा श्लोक दिलेला आहे की इतर कुठलाही मार्ग नाही, जो चैतन्य महाप्रभूंनी सांगितलाय की तुम्ही फक्त हरे कृष्ण या महामंत्राचा जप करा आणि या जपनामाचा महिमा हा थोर आहे. तर त्याप्रमाणे आपण या योग माध्यमातून भगवंत आता पुढे 7व्या अध्यायात सांगतायत की कशा प्रकारे हे योग साधून आणि या योगांच्या सगळ्या भक्ती योग, आणि हा भक्ती योग सर्वात श्रेष्ठ योग आहे की या योगांमार्फत तू जेव्हा माझी दिव्य शक्ती प्राप्त करशील आणि असं दिव्य ज्ञान प्राप्त करशील की कारणांचे कारण हे परम भगवंत आहेत. जसं शांती सूत्रात आपण बघितलंय की सच्चित आनंद आहेत भगवंत, हे परमानंद आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि भगवंत हे परम सखा आहेत, जे अर्जुनाचे परम सखा आहेत. ज्या आपण भक्तीच्या या नवविध भक्तीच्या मार्गांवरती भगवंत सांगतायत की या वेगवेगळ्या सेवेने तुम्ही माझ्या भक्तीमध्ये दृढ व्हा आणि भक्तीमध्ये लीन होऊन जे काही आहे ते मला अर्पण करा. मग अशा प्रकारे भगवंतांनी पुढे जाऊन 7व्या अध्यायामध्ये त्या ज्ञान विज्ञान योग असं या योगाचं नाव आहे की कृष्णापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही, हे भगवंतांनी प्रत्यक्ष आपल्या कमलातून स्वतःचं ऐश्वर्य सांगितलेलं आहे. आणि भगवंत कोण आहेत, स्वतः काय शक्ती आहेत त्यांच्या आणि कुठे आहेत भगवंत, की भगवंत कशातून आपल्याला मिळतात आणि कुठे आपल्याला भगवंत सापडतात, अशा प्रकारे भगवंतांनी स्वतः हे सांगितलेलं आहे, स्वतःचं ऐश्वर्य दाखवलेलं आहे. अशा जागा की जिथे भगवंत आपल्याला सापडतील. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की अशा दिव्य ज्ञानाला तू ऐक, असं प्रत्यक्ष ज्ञान, असं आणि दिव्य ज्ञान मी तुला सांगणार आहे की असं दिव्य ज्ञान की जे ज्ञान घेऊन तू पुढे जाऊन तुला या भक्तीच्या मार्गावरतीच मग कशा प्रकारे भगवंतांना जाणून आत्मसाक्षात्कार घडवता येतो हे तू जाण. आणि म्हणून तच्छृणु की तू प्रत्येक वेळा ऐक मी काय सांगतो आहे ते. श्री भगवान वाच मय्यासक्तमनः पार्थ योगं युञ्जन मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा न्याससि तच्छृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. तात्पर्य: भगवद्गीतेच्या या 7व्या अध्यायात कृष्ण भावनेच्या स्वरूपाचे पूर्णपणे वर्णन करण्यात आले आहे. श्रीकृष्ण हे समग्र ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत आणि ते आपले ऐश्वर्य कसे प्रगट करतात ते या ठिकाणी सांगितले आहे. तसेच या अध्यायात श्रीकृष्णावर आसक्त होणाऱ्या 4 प्रकारच्या भाग्यशाली व्यक्तीचे आणि श्रीकृष्णाचा कधी स्वीकार न करणाऱ्या 4 प्रकारच्या दुर्भागी व्यक्तीचेही वर्णन आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर अशा प्रकारे जसं मी म्हटलं की भगवंतांचं ऐश्वर्य भगवंत प्रत्यक्ष स्वतः सांगणार आहेत की कुठे मी भेटतोय तुम्हाला आणि काय माझं ऐश्वर्य आहे हे तुम्ही जाणून घ्या. तू जाणून घे की मी कशा प्रकारे कुठल्या माध्यमातून तुला कुठे भेटणार आहे. आणि म्हणूनच हे समग्र ऐश्वर्याने पूर्णपणे आपण जसं बघितलं की भगवंत सौंदर्य, सामर्थ्य, संन्यास, ज्ञान आणि अशा सगळ्या गुणांनी युक्त असे भगवंत आहेत की ज्यांनी अनेकांचा संहार केलेला आहे, जे प्रसिद्ध आहेत, जे कुणाला माहिती नाही आहेत. भगवंत हे कारणांचे कारण, परम कारण अद्वैत आहेत, आजन्म आहेत, जे प्रकट होत आहेत प्रत्येक युगामध्ये आणि नराधमांचा, असुरांचा नाश करता आहेत, वाईट वृत्तीचा नाश करून धर्माची स्थापना करता आहेत. की ज्याचा शिशुपाल स्वतःचा रिलेटिव्ह, स्वतःचा नातेवाईक असूनही त्यांनी ते शत्रुत्व त्याच्याशी निभावलं. कारण
कारण जसा भाव तसा देव. आपण जे जाणलं की जशा प्रकारे तुम्ही भगवंतांना मनामध्ये आणताय, मग तो मित्रतेचा जसं सुदामाने ती मित्रता लाभवली की सुदामा याने मित्रत्व भगवंतांशी आणि त्यांनी कायम भगवंतांना की जे बरोबर त्यांनी सांदीपनी ऋषींकडे ज्ञान घेतलं होतं, असे सुदामा आणि कृष्ण की ज्यांनी कृष्णाला कधीच ते विसरले नाहीत आणि मग कधीही कुठली अपेक्षा केली नाही, अशा भगवंतांनी त्याला ऐश्वर्याने संपन्न केलं. कारण त्यांनी त्याचं सख्यत्व म्हणजे ज्या प्रकारे तो त्यांचा सखा होता तसाच ते भगवंत सुद्धा त्याचा सखा राहिले. आणि अशा प्रकारे की मग ज्यांच्याशी मग शिशुपाल झाले किंवा कंसाला की कृष्ण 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 कृष्ण, पण कशासाठी? कारण फक्त एक कुठली तरी आसुरी भावना मनामध्ये, त्या मनात कृष्ण पण काय की सगळ्या वाईट भावना. मग असं अशा भावना काय उपयोगी? मग ज्याला प्रभुपादांचं खूप सुंदर असं ह्याच्यावर एक जो शब्द मी सांगितला की शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, की अगदी दाखवायला वेद आहेत आणि आम्ही काय काय दाखवतोय आणि मग मनामध्ये काय भावना की भाव अगदी नामस्मरण केलं जाते आणि खूप भगवंतांची पूजा केली जाते, पण मनात काय हो? मनात कुठला भाव आहे? मनात भाव नाही देवाचा. मनामध्ये मन तर कुठेतरी की मला हे हवंय, मला ते हवंय, म्हणून मी हे करतोय, म्हणून मी ते करतोय. नाही हो, तो मनातला भाव महत्वाचा आहे आणि म्हणूनच ते अत्यंत ती भावना महत्वाची आहे. आणि अशा प्रकारे भगवंत ते ऐश्वर्य प्रकट करतायत, ते या ठिकाणी 7व्या अध्यायात सांगितलंय. आणि मग जी 4 प्रकारच्या व्यक्ती की जे भगवंतांजवळ पोहोचूच शकत नाहीत, कारण असे दुर्भागी व्यक्ती आहेत, कारण की त्यांची जी तामस वृत्ती आहे. आणि अशा कुठल्या प्रकारच्या 4 व्यक्ती आहेत की जे ज्यांना जे जाणू शकत नाहीत भगवंतांना कधी, आणि अशा कुठल्या प्रकारच्या 4 व्यक्ती आहेत की जे भाग्यशाली व्यक्ती आहेत, ज्या भगवंतांच्या पूर्णपणे भक्तीमध्ये आहेत आणि कृष्णांवर आसक्त होत आहेत. आणि म्हणूनच आपल्या इतर इच्छांना अनासक्त, इतर इच्छांचा त्याग करून भगवत भक्तीमध्ये जे आसक्त होतात, जे कृष्ण भावनेमध्ये आसक्त होतात, अशा लोकांचं वर्णन भगवंतांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच मी आता हे संपूर्ण ज्ञान तुला दोन्ही तात्विक आणि भौतिक, म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान जे भौतिक ज्ञान आहे आणि आध्यात्मिक जे तात्विक ज्ञान आहे, हे जाणल्यानंतर तुला जाण्यायोग्य असं काहीही राहणार नाही, काहीही शिल्लक राहणार नाही. की मी तुला ज्ञानाने परिपूर्ण असं की हे संपूर्ण ज्ञान आहे, हे मी तुला देतो आहे आणि त्या ज्ञानाने तू संपूर्ण हो आणि तू ते पूर्णपणे जाणून घे. मग भगवंत सांगतायत पुढे जाऊन, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन मां वेत्ति तत्वतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हजारो मनुष्यात एखादाच मला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो व अशा योगींपैकी एखादाच मला तत्वतः जाणून घेतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं की खूप जण या मार्गावरती येतात हो, मनुष्याणां सहस्रेषु, हजारो मनुष्य. मग जसं हे चित्र दिलंय की ह्या एक उपमा दिली आणि याचं तुलना केलेली आहे की जसे मॅरेथॉन धावायला, जशी या इंटरनॅशनल किंवा कुठल्याही पातळीवर मॅरेथॉन स्पर्धा लावायला लाखो करोडो लोक जातात, परंतु त्याच्यामधली कितीतरी लोक गळत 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 जातात आणि शेवटी जिंकणारा, शेवटी पूर्ण करणारा एकच असतो. मग तो दुर्लभ असतात. आणि मग ते दुर्लभ की त्यांच्या योगींपैकी मग जे काही शेवटचे अगदी जे जिंकणाऱ्यांपैकी असतात ते खूप कमी लोक असतात. जसं मी या रजिस्ट्रेशन सुद्धा उदाहरण देईन की आता ही तुम्ही मोजकी, ही अतिशय दुर्लभ हे ज्ञान तुम्हाला मिळत आहे. आणि असे हे तुम्ही, कारण शेवटी ज्यांच्या मनात कृष्ण आणि जी भावना ज्यांना जोपासायची आहे तेवढेच राहणार हो या प्रवासामध्ये. मग खरंच खूप जणांची मते 1 असो, 2 असो, 4 असो, 10 असो, 50 असो किंवा 100 असो. मग रजिस्ट्रेशन करताना आकडा दिसतो भरपूर, 10,000 झाली आहेत, 20,000 झाली आहेत. पण प्रत्यक्ष किती जण येतात? मग ते प्रत्यक्ष जे भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि त्या भावनेमध्ये स्वतःला दृढ करण्यासाठी किती जण पात्र आहेत, तेवढीच जण राहतात मग आणि तेवढीच जण पुढे जातात. म्हणून मी प्रत्येक दिवशी सांगते की 1-2 वेळेला सांगून हे कृष्णाचा उपदेश कळणार नाहीये की कृष्ण काय म्हणतायत हे पूर्ण जाणून घ्या. मग बऱ्याच वेळेला खूप चुकीचे भावना केल्या जातात, चुकीचे दृष्टिकोन की इतर देवतांबद्दल भगवंतांनी सांगितलं आणि फक्त कृष्णालाच म्हणा, अशा खूप गोष्टी की भगवंत निराकार आहेत आणि मग ते मनुष्य रूपात नाहीच आहेत. अशा कितीतरी तुम्हाला याच्यातनं सुद्धा या अध्यायात पण आपल्याला पुढे येणार आहोत. पण भगवंत काय सांगतायत की देवी देवतांची श्रद्धा ही दृढ करण्यासाठी तुम्ही या भगवत भक्तीमध्ये या आणि कशा प्रकारे तुम्ही या कर्माचा
कर्माला जोपासा आणि कर्माला स्वीकारा. आणि म्हणूनच अशा हजारो मनुष्यांमध्ये अशा प्राप्त करण्यासाठी सगळे प्रयत्न करतात, की सगळे सुरुवातीला अगदी जातात, परंतु अशा योगींपैकी मला तत्वतः एखादाच जाणून घेऊ शकतो आणि असा हा जाणून घेणाराच पुढे जातो. आणि मग ज्यांना इच्छा आहे तिथे मार्ग आहे. मग तो माणूस कशातही मार्ग काढतो, कारण तो मार्ग मग योग्य गुरु दाखवत असतो. ती इच्छा मनामध्ये पाहिजे, ती इच्छा की मला भगवद्गीता शिकायची आहे, मला भगवद्गीता जाणून घ्यायची आहे. मग ती जाणून घेण्यासाठी हा योग्य मार्ग. आणि मग जे आपल्याला श्रीला प्रभुपाद, की जे आम्ही एक मीडियम आहोत, आम्ही एक तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं एक म्हणतो ना, एक आध्यात्मिक असं कर्म करतोय. आणि हे कोणी आपल्यापर्यंत आणलंय तर भगवंतांची ही लीला आहे, भगवंतांची ही कृपा आहे. आणि यासाठी मग योग्य गुरु, जसे श्रीला प्रभुपादांसारखे गुरु आणि ज्या मार्गावरती जी गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत आलेली भगवद्गीता, की मग या गुरुचं महात्म्य काय, जे आपण बघितलं की योग्य गुरु 5व्या अध्यायाच्या शेवटी, 4थ्या अध्यायाच्या शेवटी, की तुम्हाला गुरु मिळणं, मग ते दिव्य ज्ञान तुम्हाला गुरूंकडून मिळतं. ते दिव्य ज्ञानाची प्राप्ती ही गुरूंकडून, कारण त्यांना तो साक्षात्कार झालेला असतो आणि मग तो साक्षात्कार त्यांच्या माध्यमावरून त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि म्हणून अशा योग्य गुरूंची नितांत गरज असते, जे भक्तीच्या निर्देशांचं पालन करतात, ज्यांना भगवंतांना जाणण्याची. मग म्हणून इस्कॉनचे हे रूल आहेत की नो मीट इटिंग, की मांसाहार नको, तुम्ही जुगार खेळू नका, तुम्ही मद्यपान करू नका आणि परस्त्रीशी संबंध ठेवू नका. या सगळ्या गोष्टी या सगळ्या अतिशय चुकीच्या मानल्या जातात. आणि म्हणून या सगळ्या हे जे प्रिन्सिपल्स आणि या नियमांचा अवलंब करणे आणि या नियमांना पाळणे हे अत्यंत खूप बद्ध असायला पाहिजे आणि हे काटेकोरपणे पाळलं गेलं पाहिजे. असे हे नियम आहेत, असे हे इस्कॉनचे, की ज्या प्रकारे गुरूंच्या माध्यमातून आपण या भक्तीच्या मार्गावरती येतो. आणि मग भगवंत सांगतायत पुढे, की असं जे ऐश्वर्य भगवंतांनी आता वर्णन करायला सुरुवात केली आहे. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यम्मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत, की थोडंसं तात्पर्य तुमच्यासाठी वाचू इच्छिन याचं, की आपण कशा प्रकारे, की आपण बघितलं की पृथ्वी, वायू, अग्नी, आकाश आणि पाणी हे सगळं जे पंचमहाभूत आहेत आणि यांनी आपलं शरीर बनलेलं आहे. आता भगवंत आपल्या शक्तींचं वर्णन करतायत आणि त्या कशा प्रकारे केलं जातं, तर लक्षात घ्या की भगवत विज्ञानामध्ये भगवंतांच्या स्वरूप सिद्धीचे आणि त्यांच्या विविध शक्तींचे विश्लेषण केले जाते. आता बघा की भौतिक शक्तीला प्रकृती म्हणतात. ही भौतिक जी मटेरियल वर्ल्ड आहे ती भौतिक शक्ती आहे आणि भगवंतांची काय तर आध्यात्मिक शक्ती आहे. आणि भौतिक शक्तीला प्रकृती असे म्हणतात, किंवा शाश्वत तंत्रात सांगितल्याप्रमाणे प्राकृत सृष्टीच्या निर्मिती करता भगवत कृष्णांचे विस्तारित रूप हे भगवंत आपल्याला 3 रूपांमध्ये, म्हणजे भगवंत कुठल्या स्वरूपामध्ये दिसतात, की या प्राकृत जगाला ज्यांनी निर्माण केलं असे हे भगवंत विष्णू रूप. आणि हे भगवंतांचं विष्णू रूप म्हणजे कुठलं आहे तर महातत्व, जे विष्णू पहिले विष्णू रूप जे महत तत्व दाखवणारे. त्याच्यानंतर दुसरे आहेत ते जे आहेत ते गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. याच्यामध्ये हे गोलोकामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. आणि मग या सिद्धी आहेत की ज्यांच्या मार्फत या ब्रह्मांडांची निर्मिती केली गेलेली आहे. भगवंतांच्या श्वासांमधून ब्रह्मांडांची उत्पत्ती झालेली आहे. आणि मग पुढे जाऊन भगवंतांनीच ब्रह्माला आदेश देऊन या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. भगवंतांच्या बेंबीतून उगवलेल्या कमळावरून आलेल्या कमळावर ब्रह्मा बसलेत आणि ब्रह्मांना आदेश करून भगवंतांनी ही सृष्टी निर्माण करायचे आदेश दिलेत. अशा प्रकारे ही ब्रह्मांनी ही प्रकृती ही सृष्टी निर्माण केली आहे. पण त्याचे कशा प्रकारे तर आपण गोलोकामध्ये नंतर येणार आहोत. आणि तिथे ही विष्णूंची स्वरूप सिद्धी, म्हणजे जो कोणी या 3 विष्णू रूपांना जाणतो तो या भौतिक जंजाळातून मुक्त होतो, की ज्यांनी या भौतिक शक्तीला निर्मिती केली, या प्राकृतीची निर्मिती केलेली आहे. अशी ही विष्णूंची रूप. आणि अशा या स्वरूप सिद्धींना जो जाणतो तोच पुढे जाऊन या भौतिक दुःखातून आणि या दुःखालयम या भौतिक शक्तीतून सगळे आणि या बंधनातून हा मुक्त होण्यासाठी तो मार्ग अवलंबतो. आणि मग कशा प्रकारे या शक्ती आहे तर हे भौतिक जग म्हणजे भगवंतांच्या अनेक शक्तींपैकी
एका शक्तीची अभिव्यक्ती आहे. भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचे मार्गदर्शन हे या विष्णू रूपांद्वारे केले जाते. या पुरुषांना अवतार असे म्हणतात. आणि म्हणूनच आपण सामान्यपणे ज्या मनुष्याला श्रीकृष्ण ज्ञात नाही असे वाटते, हे प्राकृत जग जीवांच्या उपभोगासाठी आहे आणि जीव हेच पुरुष निर्माते आणि नियंते आहेत असे कुठेतरी अज्ञानात हे लोक बोलत असतात, की मग भगवंत नाही आहेत, आपणच कृष्णाचे, आपणच भोगते आहोत आणि निर्मिती केलेली आहे आणि या जीवांनीच निर्मिती केलेली आहे, असं कुठेतरी फक्त अज्ञानांमध्ये. आणि म्हणूनच भगवद्गीतेत सांगतात की नास्तिकांचा हा निष्कर्ष खोटा आहे. प्रस्तुत श्लोकामध्ये श्रीकृष्ण हेच प्राकृत सृष्टीचे आदिकरण असल्याचे सांगण्यात आले आहे. प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे या विभाजित शक्ती आहेत. मग या विभाजित शक्ती कुठल्या आहेत? तर भगवंतांच्या या शक्ती आपण पुढे जाणतो आहोत की भगवंतांची पराशक्ती आहे आणि अपराशक्ती आहे. मग जसं मी म्हटलं की भगवंतांनी या जीवांची निर्मिती केली आहे. भगवंतांनी बघा या जीवांची जी निर्मिती केली आहे ही पराशक्ती आहे भगवंतांची. याशिवाय हे महाभाव माझी एक आणखी पराशक्ती आहे ज्यात सर्व जीवांचा समावेश होतो, जी जड अपरा प्रकृतीवर अवलंबून आहे. अशी ही सर्वश्रेष्ठ ही भगवंतांची पराशक्ती की ज्याच्यामध्ये भगवंतांनी जीव निर्माण केले आहेत. आणि हे जीव आपण सगळे हे जे आहोत, ज्या शक्तीमध्ये आहोत भगवंतांच्या, ही पराशक्ती श्रेष्ठ शक्ती आहे आणि ज्याच्यावरती आपण जगतोय, ज्या जड प्रकृती की अपरा प्रकृती की जी कनिष्ठ प्रकृती आहे आणि जे हे भौतिक जग आहे, ज्याच्यामध्ये आपण जीव सगळे सामावलेले आहोत, अशी ही अपरा प्रकृती आहे की ज्याच्यावरती सगळे अवलंबून आहेत आणि ज्याच्यावर आणि ज्याच्या मार्फत, मग या देवी देवतांमार्फत मी म्हटलं जसं की देवी देवतांमार्फत सगळं पुरवलं जातं आणि मग या अपरा प्रकृतीमध्ये सगळ्याचा पुरवठा केलेला जातो. परंतु मुख्य जी पराशक्ती, म्हणून या शक्तींना अशा प्रकारे विभागलं गेलेलं आहे. आणि कशा प्रकारे जाणायचंय तर हरे कृष्ण, वाचाल माताजी. हो माताजी. हा. सर्व सृष्टी प्राणी मात्राचा उगम या दोन शक्तीमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्याचा उत्पत्ती करता आणि प्रलय करताही मीच आहे हे निश्चितपणे जाण. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे ही भगवंत म्हणतायत की मग या भौतिक शक्तीचा, जसं मी म्हटलं की ही भौतिक अपरा प्रकृती जी आहे आणि मग पराशक्ती जी भगवंतांची शक्ती आहे की ज्याच्यामध्ये आपण जीव हा अंश आहे जो भगवंतांचाच अंश आहे. आपण भगवंत नाही आहोत म्हणून, परंतु भगवंतांसारखेच आहोत, ज्यांच्यामुळे भगवंतांनी ही जीव निर्मिती केलेली आहे आणि ज्यांचं हे आपण ज्यांचे अंश आहोत, ज्यांच्या क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, कारण ही निर्मिती केली जाते आणि पुढे जाऊन आपण या मार्गावरती कशा प्रकारे प्रगती करू शकतो, कारण ही भगवंतांची सगळी इच्छा आहे आणि भगवंतांची शक्ती आहे की ज्याच्या मार्फत आपण ही प्रगती करतो. आणि म्हणूनच या जीवांना ज्या भौतिक प्रगतीमध्ये घातलंय, ज्या भौतिक शक्तीमध्ये घातलंय आणि मग भगवंतांची जी आध्यात्मिक शक्ती, या सगळ्याचा प्रलय सुद्धा भगवंत करतायत आणि त्याची उत्पत्तीही आणि त्याचा प्रलयही, की त्याचा नाश करण्याचा सुद्धा पूर्णपणे भगवंतांचाच अधिकार आहे आणि ज्याची उत्पत्ती ही भगवंतांपासूनच झालेली आहे. आणि मग हे कुठेतरी थोडंसं कळायला, परंतु जाणून घ्या की परा आणि अपरा अशा कुठेतरी पराशक्ती जी आहे ती याच्या पलीकडे आणि या अपरा शक्तीच्या पलीकडे ही आध्यात्मिक शक्ती आहे भगवंतांची. आणि म्हणूनच या शक्तीचा, या सगळ्यांचा उगम, सगळ्यांची उत्पत्ती ही भगवंतांकडून केली जाते. भौतिक शक्ती म्हणजे हे मटेरियल वर्ल्ड, हे भगवंतांनी ज्याची निर्मिती केलेली आहे, ज्याच्यावरती आपण अवलंबून आहोत, परंतु माया मोह हे सगळी आपली निर्मिती आहे. मग आपण त्याच्यामध्ये अडकतोय हे सगळं आपल्यावर, कारण मग त्रैगुणांचा प्रभाव हे सगळं पुढे जाऊन आहे. परंतु शक्ती कुठल्या आहेत आणि मग माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. या तत्वांपासून या शक्ती आहेत आणि म्हणूनच या तत्वांपेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. दोऱ्यामध्ये ओल्याप्रमाणे भगवंतांवर अवलंबून आहे आणि या शक्तींच्या मार्फत या माळेप्रमाणे, की माळेतला दोरा नसेल तर माळेतले मणी विखुरले जातील हो. आणि म्हणून या सगळ्याला धरून ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे या मण्यांना ज्याप्रमाणे हा दोरा आधार देतोय,
तसं भगवंतांनी याला आधार दिले आणि भगवंतांमध्ये सगळे आश्रित आहेत. आणि म्हणूनच या प्रकृतीला, या शक्तीला, या भौतिक प्रकृतीला भगवंतांनी अशा प्रकारे बांधून ठेवलेले आहे. या शक्तींचा, या तत्वाचा, या तत्वामध्ये सगळ्या गोष्टी विलीन आहेत. असे हे तत्वाचे तत्व, परमतत्व असे भगवंत आहेत. आणि म्हणून ते माळा जसं दोऱ्यात ओल्याप्रमाणे माळेसारखे आहेत. मग ते मणी विखुरले की ते मणी विखुरले जातील सगळीकडे, आणि मग तो दोराच नसेल ज्याचा आधार, जे नास्तिक लोक कुठल्या याच्यावरती म्हणतात की मग कुठे आधार राहणार आहे, आणि मग कशा प्रकारे प्रकृती. आणि मग जसं की प्रत्येक गोष्टीला, की मी तुम्हाला त्या उदाहरणांमधनं सांगितलं की मी हे करतोय, माझं हे सगळं आहे. तुम्ही घर बांधताय, तुम्ही झाडं लावताय, तुम्ही प्रत्येक गोष्ट अगदी मोठी मोठी प्रगती करताय, पण त्याचं कुठेतरी कारण काय आहे, ते कुणापासून आहे, मग त्या वीट माती कुठून आलेल्या आहेत, मग ते झाडाची बी कुठून आलेली आहे, या प्रत्येक गोष्टीला की त्याचं कारण जाणणारे, आणि मग या कारणाचं तत्व, हे कारण भगवंत आहेत. हे दिव्य ज्ञान ज्याला मिळतंय, जे भगवंतांना जाणू शकतात, तेच पुढे या भौतिक प्रकृतीतून, या भौतिक बंधनांपासून मुक्त होतील. नाही तर मग या मायेमध्ये की असं आहे, तसं आहे, आणि मग कुठेतरी फक्त गटांगळ्या खात राहायच्या आहेत या महासागराच्या या लाटांमध्ये. श्रीकृष्णाचाच भगवंत आहेत, आणि ते एक श्रीकृष्णच भगवंत आहेत, आणि ते एक मनुष्य आहेत, ते सर्वोच्च आहेत, त्यांच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही. जसं शांतीसूत्र आपण बघितलेलं आहे की भगवंत हेच सगळ्या मध्ये सर्वोच्च नियंत्रक आहेत. आणि म्हणूनच सगळ्या देवी देवतांची पूजा, पुढे जाऊन सुद्धा या अध्यायामध्ये एक आहे श्लोक, 2-3 श्लोक, की ज्याच्यामधून प्रभुपादांनी त्याला डेमिगॉड्स म्हटलेले आहे. की मग कशा प्रकारे असे सर्वोच्च नियंत्रक आहेत, की हे सगळे देवी देवतांनी अगदी काय म्हणतात ना, ती आध्यात्मिक हे सगळं गाठलेली आहे, आणि कुठेतरी मनुष्याच्या खूप वरती आहे ती शक्ती. परंतु या देवी देवतांच्या वरती, आणि या सगळ्यांच्या उत्पत्तीला, आणि या सगळ्यांचे कुठेतरी आपण म्हणतो ना प्रिन्सिपल, शाळेचे प्रिन्सिपल कसे, तसे हे सर्वोच्च नियंत्रक आहेत. भगवंत सगळ्यांचे नियंत्रक आहेत. आणि म्हणूनच जसं आपण या विष्णूंची, हे महाविष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू, हे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये आणि मग प्रत्येक ह्याच्यामध्ये कशा प्रकारे आहेत, आणि मग त्यांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड ही तयार झालेली आहे, सगळ्याची निर्मिती केलेली आहे. पण भगवंत सांगतायत पुढे की माझ्यावर कुठलाही कशाचाही प्रभाव नाहीये. मग या त्रैगुणांचा माझ्यावरती प्रभाव नाहीये, मी कुठल्याही या गोष्टींनी प्रभावित नाहीये, मी फक्त करता आहे, आणि मी अकर्ता आहे, माझा याच्याशी संबंध नाही. मग तुम्ही कशा प्रकारे स्वतःला तयार करायचंय आणि कशा प्रकारे त्या भावना जोपासायच्या, हे भगवंत आपल्याला दिव्य ज्ञान उपदेश करता आहे. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नुषु. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द आणि मनुष्यामधील सामर्थ्य पण मी आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आता भगवंत ऐश्वर्य सांगतायत त्यांचं, की मी तुला कुठे दिसतोय, तर पाण्यामध्ये, पाण्यातील रसामध्ये. मग पाणी, मग जेव्हा तुम्ही तहानेने जीव व्याकुळ होतो, तेव्हा कोणी दूध दिलं तर ती तहान नाही भागणार आहे हो, कारण ती पाण्यानेच भागणार आहे, आणि तो पाण्यातला रस मी आहे. तशा प्रकारे या चित्रामध्ये सांगितलं की हे पाणी आहे, आणि त्या पाण्यामधील टेस्ट म्हणजे पाण्यातला रस, ती चव मी आहे, त्याच्यामध्ये भगवंत आहे. कारण जो तृप्त करतो, मग ते अमृता समान असतं हो, ते पाणी अमृत आहे. आणि कशा प्रकारे ते आपल्याला आवश्यक आहे, आणि कशा प्रकारे की मग ते पाणी का, कारण की का, जसं आपण आपल्या तोंडातलं बघा, की तसं भगवंतांनी सांगितलं हे, की पृथ्वी, वायू, आकाश, अग्नी आणि पाणी, हे भगवंतांना ही जी एक सुंदर आकृती मला वाटतं मी मगाशी दाखवली तुम्हाला का नाही, हा येस. तर कशा प्रकारे बघा, भगवंत हृदयात स्थिर आहेत, पण भगवंतांच्या बघा कशा खालच्या या प्रत्येक या भगवंतांमधून त्या सगळ्या प्रकृती कशा आलेल्या आहेत, आणि कशा प्रकारे वायू, आकाश, अग्नी, पाणी आणि पृथ्वी, या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे सामावलेल्या आहेत, आणि कशा प्रकारे ही जी निर्मिती झालेली आहे. आणि म्हणूनच या सगळ्यातूनच मग भगवंतांनी सांगितलंय
की या पाण्याचा, आणि मग कशा प्रकारे भगवंत ते पुरवतायत. मग या पाण्यातला रस सुद्धा मी आहे. आणि मग काय काय आहे माझं ऐश्वर्य ते भगवंतानी इथे दिलेलं आहे. मी पृथ्वीचा मूळ सुगंध आहे, मी अग्नीतील उष्णता आहे, मी त्या सर्व जीवांचा प्राण आहे, आणि मी तपस्वींचे तप आहे. हे पृथ्वीचे पुत्रा, जाणून घे की मी सर्व अस्तित्वांचे मूळ बीज आहे. बुद्धिमानांची बुद्धी मी आहे, आणि सर्व सामर्थ्यवान पुरुषांचा पराक्रम देखील मी आहे. अशा प्रत्येक गोष्टीतून भगवंतांनी सांगितलंय की चंद्र सूर्याचा प्रकाश हा मी आहे, आणि वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे, की प्रत्येकाचं तत्व. मग हे सगळी सूचक ध्येय आहेत. भगवंतांनी ही सगळी सूचक की कुठे भगवंत आहेत, आणि काय शक्ती आहेत भगवंतांच्या, आणि काय ऐश्वर्य आहे, कशातून भगवंत आपल्याला मिळता आहेत. तर मी बलवानांचे बल आहे, आणि जे काम तसेच आसक्ती रहित आहे, अशा धर्म तत्वाविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. अशा प्रकारे भगवंतांनी हे ह्या चार्ट मध्ये दिलेलं आहे की प्रत्येक गोष्टीचं मग त्या अस्तित्वाचं बीज, किंवा या बीजाचा जसं भगवंत आपले परम पिता आहेत, की हे बीज दिलेलं आहे भगवंतांनी, आणि मधूनच भगवंतांपासून ही प्रकृती आहे, आणि याची उत्पत्ती तिथूनच झालेली आहे. अशा प्रकारे या सगळ्यामध्ये भगवंत आहेत. हे भगवंतांनी स्वतःच्या ऐश्वर्याचं वर्णन केलेलं आहे. आणि मग पुढे जाऊन सांगतायत भगवंत. माताजी, वाचता येते का तुम्हाला, का नाही? तर मी याच्यातनं वाचते, मला वाटतं ते थोडं अर्ध झालंय. हो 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 7.12 मी तुम्हाला सांगते. सात्विक राजसिक, आता मी श्लोक तर तुमच्यासाठी माहितीये. ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्चये. एक सेकंद ना, जरा कोरडा पडतो घसा थोडा. मत्त एवेति तान् विद्धि नत्वहं तेषु ते मयि. सात्विक, राजसिक किंवा तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. अशी ही माया बघा, की मग मोह, काम, क्रोध, लोभ या सगळ्या शक्ती आहेत, या सगळ्या मायामध्ये, आणि या मायेच्या नियंत्रणाखाली तुम्ही आहात, मी नाहीये. माझ्यावरती काहीही त्याचा प्रभाव नाहीये, परंतु तुम्ही सगळे या मायेच्या नियंत्रणाखाली आहात. पण हे सगळे माझ्या नियंत्रणाखाली आहेत. आणि म्हणूनच या भौतिक शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती मधला हा, की ज्याचं शरीर आणि आत्मा एकच आहे, असे परमात्मा, असे भगवंत, की जे नियंत्रण करतायत या मायेला, या मायेच्या दुस्तर अशा जगाला. म्हणजे ह्या मायेची सगळी मायाशक्ती आहे भगवंतांची, पण ती त्यांनी नियंत्रित केलेली आहे. आणि मग आपण कुठेतरी या भौतिक शक्तीमध्ये, बंधनांमध्ये फक्त स्वतःला गुरफटून घेतोय, कारण ते दिव्य ज्ञान घ्यायची कुठेतरी इच्छाच नाहीये, अजून जाणायचं तयारीच नाहीये. म्हणून भगवंत म्हणतायत की मी जाणतोय, पण अजून मला कोणी जाणत नाहीये. आणि या 3 गुणांनी, सत्व, रज आणि तम, भ्रमित, मोहित झाल्याने हे जग मला, जो की या 3 गुणांच्या वर असून असीमित आहे, समजू शकत नाही. आणि म्हणूनच जो असीमित, की या गुणांच्या, ही त्रैगुणांच्या वरती असा मी मायेला नियंत्रण करणारा आहे, तर त्याला तो कोणाला मी कोणी मला जाणू शकत नाहीये, समजू शकत नाहीये, असे भगवंत सांगतात. कारण कुठेतरी बघा, कारण वैविहेशा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. हरे कृष्ण माताजी. 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरुण पलीकडे जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. गटांगळ्या खातोय ह्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये माया, काम, क्रोध, लोभ आहे. ही मायाशक्ती भगवंतांची आहे, भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. पण आपण करतोय का त्याच्यावर नियंत्रण? भगवंत सांगताय की या जाणून घ्या, परंतु जे मला शरण आलेत, आणि ज्यांनी जाणलंय की याची निर्मिती हे सगळे भगवंतांचं आहे, याची उत्पत्ती आणि प्रलय करणारे हे भगवंत आहेत, हे ज्यांनी जाणलंय, हे दिव्य ज्ञान ज्यांनी जाणलंय, आणि हे जे समजू शकतायत, त्यांना मी हात द्यायला इथे आहे. तो हात द्यायला मी आहे, परंतु तो घेणं आणि त्याला कशा प्रकारे ती मदत मिळवणं हे तुमच्या हातात आहे. हे जाणणं, याच्यामध्ये गटांगळ्या खात पुन्हा वरतून खाली, खालतून वरतीच येत राहायचं आहे, की भौतिक
बंधनांमध्येच गटांगळ्या खात राहायचंय का कुठेतरी याच्या पलीकडे पण तरुण जायचंय, कुठेतरी हा महासागर ओलांडून पण जायचं असेल तर मी हात घ्यायला आहे. जो हे समजू शकतो तो नक्कीच याला तरुण पलीकडे जाऊ शकतो. आणि म्हणूनच या त्रैगुणांच्या अभावाखाली जर नसेल राहायचं आणि भौतिक बंधनातून मुक्ती हवी असेल तर कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करून कृष्ण भावनेने ते कर्म करणं, भगवंताला अर्पण करा. जे करता आहेत ते भगवंताला जाणा आणि कारणांचे परम कारण असे भगवंत आहेत ते जाणून घ्या. आणि मग भगवंत सांगतायत की अशी 4 लोक आहेत जी भगवंतांना कधीच जाणू शकत नाही. तो श्लोक इथे दिलेला आहे, परंतु पुढे जाऊन अशी 4 दुर्भागी लोक आहेत जी जाणू नाही शकत आणि अशी 4 सद्भाग्य असलेली लोक आहेत जी भगवंतांना जाणतात पूर्णपणे. चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञार्थी सुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. एक सेकंद ना माताजी, याच्या आधीचा मी जरा एक श्लोक वाचून सांगते तुम्हाला की कशा प्रकारे कुठले 4 लोक भगवंतांना जाणू शकत नाही. नमां दुष्कृतिनो मूढः प्रपद्यन्ते नराधमः मायया पापपरुज्ञाना आसुरं भावमाश्रितः. मग जे अत्यंत मूर्ख आहेत, जे दुष्ट आहेत, जे नराधम आहेत, ज्यांचं ज्ञान मायेमुळे नष्ट झालेले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, असे लोक भगवंतांना शरण येत नाही. मग आपण 16व्या अध्यायामध्ये जेव्हा दैवासुर विभाग योग जाणू त्याच्यामध्ये आपण या असुरांना जाणणार आहोत. मग त्याच्यामध्ये या असुरी वृत्तीची कशी परिणिती होते आणि हे असुर किती नराधम आहेत आणि कुठल्या थराला जाऊ शकतात आणि मग त्याचा काय परिणाम होतो हे सगळं आपण त्या अध्यायामध्ये जाणणार आहोत. तर हे भगवंत सांगतायत हे 4 प्रकारचे लोक मला जाणू शकत नाहीत आणि ते कधीही मला माझ्या मार्गावरती आणि या आध्यात्मिक मार्गावर स्वतःला आणू शकत नाहीत. कारण तितकी त्यांची लायकीच नसते, तितकं त्यांचं सामर्थ्यच नसतं. कारण तितकी मनाची सामर्थ्यता आणि तितकं कारण कुठेतरी अधःपतनाला लागलेलं असतं. मग तामसी वृत्तीतले जसं आपण 14व्या अध्यायात बघणार आहोत त्रैगुण काय आहेत आणि मग कशा प्रकारे हे कुठले गुण या अधःपतनाला आणि कुठले गुण या मूर्खपणाला आणि या आसुरी वृत्तीला कारणीभूत होतात. आणि म्हणून अशा प्रकारच्या व्यक्ती कधीही भगवंतांना जाणूच शकत नाहीत. त्या फक्त राक्षसी वृत्तीनेच राहतात. परंतु हा जो श्लोक वाचला याचा अर्थ वाचा आता माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करत असतात. आता अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी अशा लोकांमध्ये 4 प्रकार असतात. जे पीडित आहेत, ज्यांना धनाची अभिलाषा आहे, जे जिज्ञासू आहेत आणि जे परमसत्याच्या ज्ञानाच्या शोधात आहेत. असे विविध परिस्थितीमध्ये भगवत भक्ती करण्यासाठी भगवंतांकडे जातात. ते शुद्ध भक्त नसतात, कारण भगवत भक्ती करण्यामागे त्यांना आपली इच्छापूर्ती करून घेण्याची इच्छा असते. शुद्ध भक्ती आकांक्षा आणि भौतिक लाभेच्छा रहित असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारच्या जसं हे मूढा, नराधम, अज्ञानी, आसुरी लोक जसं भगवंतांना जाणूच शकत नाही, पण त्याच्याच विरुद्ध जाऊन भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला आणू शकतात, असे 4 प्रकारचे लोक आहेत. मग ते कसे आहेत? तर अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू की जे दुःखामध्ये आहेत, जे कष्टामध्ये, संकटामध्ये आहेत, ते भगवंतांची प्रार्थना करतात. जे धनाचा लाभ घेण्यासाठी आतुर आहेत, असे अर्थार्थी भगवंतांची भक्ती करतात, त्यांची प्रार्थना करतात. मग असे ज्ञानी लोक आहेत जे भगवंतांना जाणून घेण्यासाठी भगवंतांची प्रार्थना करतात आणि सगळ्याचं कारण आणि मग ते जे अगदी परफेक्ट नॉलेज आपण म्हणतो हे जाणून घेण्यासाठी ते परमतत्व जाणण्यासाठी जे जिज्ञासू आहेत ते भगवंतांची प्रार्थना करतात. आणि मग अशाच प्रकारचे लोक भगवंतांच्या भक्तीमध्ये असू शकतात. ते शुद्ध भक्तीच्या मार्गावर तेव्हा नसतात, कारण ते कुठल्या तरी कारणाने त्या भक्तीवर आलेले असतात. पण पुढे जाऊन आपण बघतोय की मग ही उदाहरणं काय आहेत आणि मग कशा प्रकारे कुठल्या प्रकारचे भक्त अर्थार्थी असू शकतात. तर बघतोय आपण इथे हे गजराज आहेत आणि इथे हे द्रौपदी की जे संकटामध्ये आहेत, की इथे हे
गज महाराज जे आहेत तर त्यांना कुठेतरी मगरीने पाय पकडला होता आणि ते भगवंतांची प्रार्थना त्या याच्यामध्ये करत होते. परंतु भगवंतांनी प्रत्यक्ष तिथे गरुड महाराज आले की ज्यांना नंतर त्यांनी फूल अर्पण केलेलं आहे. आणि असे हे गज महाराज अशा प्रकारे की जे कष्टामध्ये संकटामध्ये त्यांनी भगवंतांची प्रार्थना पण पुढे जाऊन ते भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन झाले आणि मग त्यांना मोक्ष मिळालेला आहे. कारण त्या मगरीपासून की त्यांनी त्याची तमा केली नाही. पाय पकडलेला होता, अशा मगरीचा पाय पकडून त्यांचं रक्त बंबाळ झालेला पाय, तरी पण त्यांनी हत्तीराजांनी त्याची तमा केली नाही. तशाच प्रकारे द्रौपदी जिचं वस्त्रहरण भर सभेमध्ये होत होतं कौरव पांडवांच्या समोर, की जिथे सगळे आप्तेष्ट आणि सगळे मोठी मोठी सगळी लोक उपस्थित होती, अशा सभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालेलं आहे. पण त्या वस्त्रहरण करताना द्रौपदीने डोळे मिटून घेतले आणि फक्त भगवंतांची प्रार्थना केली. कारण की एवढी दृढ शक्ती फक्त तिची असू शकते. मग ही भक्ती आहे, पण कुठेतरी ती संकटांमध्ये आहे, पण तो पूर्ण भक्तीच्या मार्गावरच आणि पुढे जाऊन कशा प्रकारे हे भक्तीमध्येच लीन झालेले आहेत. तशा प्रकारे आपण अर्थार्थी, मग जसं आर्त झालं तसं अर्थार्थी, की ज्यांना सुग्रीव आला, की ज्यांनी भगवंतांचं त्रेतायुगामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांची मदत घेऊन वालीवरती विजय मिळवला. कशासाठी? तर आपल्या बायकोला त्यांच्या तावडीतून सोडवायला आणि राज्य मिळवण्यासाठी. तसं ध्रुव महाराजांनी केलेलं. ध्रुव महाराजांना कुठेतरी त्यांच्या वडिलांच्या मांडीवरून त्यांच्या मातेने, सावत्र मातेने जेव्हा बाजूला केलं आणि त्यांना सांगितलं तुला यातलं काहीही मिळणार नाही, उत्तम राजा त्यांचा, परंतु त्यांना कुठेतरी ते लागलं मनाला आणि ते स्वतःच्या आईकडे गेले, सुनीतीकडे, आणि विचारलं की मला पाहिजे हे. आणि मग तशा प्रकारे तिने सांगितलं की तू कृष्णाकडे जा, तुला कृष्णालाच विचार, तुला कसं मिळेल राज्य, आणि तू कृष्णाला शोध जाऊन. आणि मग एवढंच ते 5 वर्षाचं मूल ध्रुव महाराज पुढे ते भगवंतांच्या शोधामध्ये गेले आणि कशा प्रकारे त्यांनी तो मार्ग अवलंबलाय तो अर्थार्थी. मग त्यांचं ते कारण काय होतं, तर त्यांना कुठेतरी राज्य मिळवायचं होतं, कुठेतरी ती मिळवायची आशा होती. आणि मग ज्ञानी, आणि मग जे हे तुम्हाला दिसत आहेत तर हे व्यासमुनी आणि त्यांच्या पत्नी आहेत. आणि इथे भगवंत प्रत्यक्ष आलेले आहेत की व्यासमुनींच्या पोटामध्ये सुखदेव स्वामी आहेत, सुखदेव गोस्वामी आहेत, की ज्यांनी या जगामध्ये प्रवेश केला आणि या जगामध्ये 16 वर्ष ते त्यांच्या आईच्या पोटात होते, व्यासदेवांच्या पत्नीच्या पोटात. आणि ते कुठल्या की त्या भौतिक जगामध्ये मी यायला इच्छित नाहीये, की सगळं मायेचं जग आहे आणि मी नाही या जगामध्ये येऊ शकत, मला या जगात यायचं नाहीये. कुठेतरी ते जगात यायला चाचरत होते. मग जेव्हा 16 वर्षांनी प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं की तू काळजी करू नकोस, तू नाही याच्या, मी तुझं रक्षण करीन, तुझ्या भक्तीचं तुझं रक्षण करीन, तेव्हा त्यांनी जेव्हा विनंती केली तेव्हा त्या त्रासातून त्या मातेची मुक्तता झाली. आणि 16 वर्षांनी सुखदेव गोस्वामींनी जन्म घेतलेला आहे. आणि मग ते अक्षरशः जन्म घेतल्या घेतल्या पळत सुटलेले की मला काय ते जाणून घ्यायचे, असे हे ज्ञानी. आणि असे ज्ञानामध्ये स्वतःला विजवणारे आणि स्वतःला ज्ञान शोधण्यामध्ये, भगवंताला शोधण्यामध्ये ज्यांचं पूर्ण लक्ष होतं, पूर्ण वेद त्यांचं त्याच्यामध्ये लक्ष होतं, असे हे ज्ञानी. त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण बघतोय की या सुखदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना ज्ञान दिलं. जे परीक्षित महाराज ज्यांनी ब्राह्मणाचा अपमान केलेला, ज्यांनी एक ब्राह्मण जेव्हा समाधीला बसलेले होते साधू, त्यांच्या गळ्यात त्यांनी जाऊन मेलेला साप घातला. आणि जेव्हा आल्यावर त्या मुलांनी त्यांच्या बघितलं हे, आणि तेव्हा ते बघितल्यावर ते म्हणाले हा कोणी ती चेष्टा केलेली होती. आणि मग ते परीक्षित महाराजांना शाप देतात की 7 दिवसामध्ये त्यांचा मृत्यू होईल. पण असे हे परीक्षित महाराज की ज्यांना जे जिज्ञासू होते आणि ज्यांनी फक्त 7 दिवसात, मग मला 7च दिवस मिळालेत तर मी त्याचा कशा प्रकारे मी काय काय उपभोगू, असं न करता की मला याच्यामध्ये ज्ञान मिळवायचं आणि मी कशा प्रकारे ज्ञानाची, आणि मग त्या ज्ञानाच्या उपासनेने ते शुकदेव मुनींकडे गेलेले. आणि मग अशा प्रकारे जिज्ञासू कुठेतरी जाणून घ्यायचं होतं भगवंतांना. असे हे 4 कारण. आणि मग या 4 कारणांच्या मार्फत भगवंत की हे लोक जरी सुरुवातीला अशा मार्गावरती होते, तरी हा ज्ञानी जो सर्वश्रेष्ठ आहे की तो भगवंतांना पण प्रिय आहे. पुढे जाऊन भगवंत सांगतायत की ज्यांनी भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे, असा हा सर्वश्रेष्ठ योगी आणि ज्ञानी आहे. आणि मग ही जसं मी तुम्हाला सांगितलं आता ध्रुव महाराजांची कथा इथे चित्रांमध्ये दाखवली आहे, की मग ज्यांना आपल्या मांडीवरून त्यांना काढलं जातं, बाहेर ढकललं जातं, त्यांना त्यांची सावत्र आई ढकलते, तेव्हा मग ते कुठेतरी आपल्या आईकडे जातात आणि विचारतात की मला माते, मला पण वडिलांच्या मांडीवर बसायचंय आणि मला पण हवंय राज्य वडिलांचं. आणि मग तेव्हा ती म्हणते की कृष्णाला जाऊन विचार हा प्रश्न, आणि तो कृष्णाला शोध जाऊन. मग ते
इतकंसं हे 5 वर्षाचे असतात तेव्हा ते कृष्णाला शोधायला जंगलामध्ये जातात आणि उपासना करायला जातात आणि कृष्णाचा शोध घेण्यासाठी जातात. तेव्हा त्यांना नारद मुनी अकर्मी होते, की जसं मी म्हटलं, की ज्यांनी वाल्या कोळीचा वाल्मिकीच केलेला आहे असे हे नारद मुनी. आणि मग त्यांना त्यांना जो दक्षाने त्यांना जो शाप दिलेला होता, की तुला असं स्थान मिळणार नाही. पुढे जाऊन आपण ती कथा ऐकणार आहोत. का मिळालाय नारद मुनींना असा दारोदारी मग त्यांना स्वतः, पण तो त्यांनी कशा प्रकारे ऍक्सेप्ट केलेला आहे आणि कशा प्रकारे तो ऍक्सेप्ट करून ते तशा प्रकारेच त्यांनी तसा तो अवलंबलेला आहे. आणि असे ते त्यांना कुठेही धाम नाही, ते नारायण नारायण सगळ्या लोकांवर ते अकर्माचे, म्हणजे अगदी पृथ्वी लोकावरती आणि स्वर्ग लोकामध्ये, की ते अकर्माचं काम करतायत आणि कृष्ण भावनेचं आणि भगवंतांची भावना जोपासण्याचं काम करतायत. असे हे ध्रुव महाराजांना भेटले आणि ध्रुव महाराजांनी त्यांना जेव्हा विचारलं, की मला भगवंताकडे जायचंय आणि मला भगवंत हवे आहेत, असे जेव्हा त्यांनी विचारलं, तेव्हा नारदांनी सांगितलं, अरे तू एवढा लहान आहेस, तुला कुठे कृष्ण मिळणार आहेत आणि तुला थोडीच एवढ्या लहान वयामध्ये काही मिळवून करायचे, तू जा परत, तुला मिळेल जे हवं आहे ते. परंतु ते ध्रुव महाराज असतात कुठेतरी एकनिष्ठ, कुठेतरी त्या दृढ श्रद्धेने आपल्या आईनी सांगितलं म्हटल्यावर त्या निश्चयाने ते आलेले असतात आणि त्या निश्चयाने त्यांचा तो निश्चय बघून नारद मुनी त्यांना मंत्र देतात, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हे तू म्हणत राहा. आणि मग अशी प्रार्थना ते कित्येक महिने करतात आणि अक्षरशः अन्न पाण्याविना राहतात आणि मग एका पायावरती आपलं नामस्मरण करतात, प्रार्थना करतात, की 6 महिन्यामध्ये त्यांना भगवंत प्रत्यक्ष दर्शन देतात. आणि मग भगवंत प्रत्यक्ष दर्शन दिल्यावर काय, की ज्यांनी काहीतरी मिळवण्याच्या अपेक्षेने भगवंतांची प्रार्थना केलेली असते, पण जेव्हा प्रत्यक्ष भगवंत दर्शन देतात तेव्हा काय, त्यांना काहीही, त्यांचं मन हरखून जातं. आता मला काहीही दुसरं नको आहे, मला फक्त तुझ्या प्रेमामध्ये, तुझ्या भक्तीमध्ये राहायचंय, मला दुसऱ्या कशाचीही आता अपेक्षा नाहीये. अशा प्रकारे या भक्तीचा महिमा. आणि मग अशा भक्तीमध्ये, अशा नामस्मरणामध्ये स्वतःच्या मनाचं परिवर्तन होऊन ते ध्रुव महाराज एवढेसे, पण त्यांना मग भगवंत सांगतात, की तुला ध्रुव लोकामध्ये मी अस्थिर असं स्थान देतो. आणि म्हणून तिथे ध्रुव लोकामध्ये त्यांचा असं कुठेतरी एक स्थैर्य आणि कुठेतरी असं अढळ अढळ असं पद आहे ध्रुवाचं. अशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये, की जे लीन असतात त्यांना भगवंत मिळाल्यावर आणि भगवंतांचं दर्शन झाल्यानंतर दुसरं तिसरं काहीही नको असतं आणि त्यांना फक्त त्या भगवत भक्तीमध्ये राहायचं असतं. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते, त्रयो हि ज्ञानिनोत्यर्थम महं स च मम प्रियः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यापैकी जो पूर्ण ज्ञानी आहे आणि नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त आहे तो सर्वोत्तम आहे, कारण मी त्याला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व भौतिक कामनांच्या कल्मशातून मुक्त झाल्यावर आर्त, जिज्ञासू, निर्धन आणि ज्ञानी हे सर्वजण शुद्ध भक्त होऊ शकतात. परंतु त्यापैकी ज्याला परम सत्याचं ज्ञान आहे आणि सर्व भौतिक इच्छातून मुक्त झाला आहे तो खरोखरच विशुद्ध भक्त होऊ शकतो. 4 प्रकारच्या सुकृती लोकांपैकी जो भक्त पूर्ण ज्ञानी आहे, त्याचबरोबर भक्तीमध्ये युक्त आहे, तो भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे सर्वोत्तम आहे. ज्ञान प्राप्त केल्यावर मनुष्याला आपण आपल्या भौतिक शरीरातून भिन्न आहोत याची अनुभूती होते आणि जेव्हा तो अधिक उन्नत होतो तेव्हा त्याला निर्विशेष ब्रह्म आणि परम सत्याचं ज्ञान होतं. जो पूर्णपणे शुद्ध होतो आणि आपण भगवंतांचे शाश्वत सेवक आहोत, हीच आपली स्वरूप स्थिती असल्याचा त्याला साक्षात्कार होतो. आणि म्हणून भगवंतांच्या संगतीमुळे जिज्ञासू, पण पीडित, भौतिक उन्नतीच्या मागे लागलेला आणि ज्ञानी हे सर्व शुद्ध होतात. कारण हे सगळे कुठल्या मार्गाने आलेत, परंतु जेव्हा हे सगळ्या या मार्गाचा अवलंब करून ते कुठेही भगवत भक्तीमध्येच राहतात आणि जेव्हा ह्या सगळ्यांना या ज्ञानाने ते परिपूर्ण होतात आणि मग नित्य भगवत भक्तीमध्येच असतात आणि मग तेच सगळ्यामध्ये सर्वोत्तम असतात, तेच दिव्य असे ज्ञानी असतात आणि जे जाणतात भगवंतांना, जे कारणांचं कारण भगवंत आहेत आणि या सगळ्याची उत्पत्ती निर्मिती करणारे आणि शाश्वत असे भगवंत आहेत. आणि जेव्हा हे सगळं जाणतात आणि मग याच 4 व्यक्ती या मार्गावरती आलेल्या असल्या, जरी त्या कुठल्याही त्या
भावनेने आणि कुठेतरी फलाच्या भावनेने आल्या असल्या, तेव्हा जेव्हा त्या भक्तीमध्ये येतात, तेव्हा त्या नक्कीच अकर्माकडे जाऊन त्यांना कुठल्याही गोष्टींची इच्छा राहत नाही आणि पूर्णपणे ते भगवत भक्तीमध्ये होतात. अशी ही व्यक्ती त्याला अत्यंत भगवंतालाही प्रिय आणि भगवंत अशा व्यक्तीला अत्यंत प्रिय आहे, जी व्यक्ती भगवंताला अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच भगवंतानं असे ज्ञानी, जिज्ञासू, अज्ञानी, अर्थार्थी असले, जरी ते निर्धनाच्या याच्यात धनाच्या अपेक्षेने तरी ते भगवत भक्तीमध्ये स्वतःला झोकून देतात आणि इतक्या प्रकारे स्वतःला दृढ श्रद्धेने करतायत, की मग असे लोक नक्कीच सर्व ज्ञानी व्हायला समर्थ असतात. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति समहात्मा स दुर्लभः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो. असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण माताजी. बहुनाम जन्म नामन्ते म्हणजे अनेक मग अनेक जन्म याच्यासाठी, मग एका जन्मात नाही होते, अनेक जन्म मृत्यू नंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, मग एका जन्मात नाही तर ते अनेक जन्मांमध्ये खूप जन्म घ्यायला लागतात त्याच्यासाठी. आणि म्हणूनच ज्याला मग तेवढं वास्तविक ज्ञान होतो की तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणाचे परम कारण जो मग जाणायला लागतो आणि जो जाणून भगवंतांना शरण येतोय, असा शरण येणारा व्यक्ती हा खूप दुर्लभ असतो आणि तोच कुठेतरी महात्मा होतो. असा महात्मा सगळ्या ह्याच्यामध्ये खूप दुर्लभ, कारण त्याचं तप, त्याची साधना कितीतरी जन्म आणि कितीतरी तपांनंतर त्यांनी ते भगवंताला जाणलेलं असतं आणि म्हणूनच अशी व्यक्ती ही अत्यंत दुर्लभ असते. आणि मग अशा या दुर्लभ आणि मग भगवंत सांगतायत, जसं हे देवी देवतांची पूजा आपण जेव्हा 6व्या अध्यायामध्ये बघितलंय, 5व्या अध्यायामध्ये, की भगवंताला नामस्मरण करणारे, मग भगवंताला जाणणारे असे लोक आहेत. परंतु कितीतरी लोक, जसं मी म्हटलं, की इंद्राची पूजा करतात, लक्ष्मीची पूजा करतात, दुर्गा मातेची पूजा करतात, गणपतीची, बुद्धीचा जो ज्ञाता आहे त्यांची, अशा सगळ्या देवी देवतांची पूजा केली जाते. भगवंत म्हणतात हे भगवंतांचे संशय आहेत. या देवी देवता त्या सामर्थ्याच्या आहेत, परंतु जेव्हा तुम्ही या भक्तीच्या मार्गावरती स्वतःला दृढ कराल, तेव्हा ती शक्ती तुमची दृढ होईल. कुठेतरी तुम्ही जेव्हा शंकराची प्रार्थना करताय, कुठेतरी दुर्गेची प्रार्थना करता आहे, तेव्हा ती प्रार्थना पोहोचायला आणि ती इच्छा दृढ व्हायला आणि ती प्रार्थना भगवंतांपर्यंत, त्या देवतांपर्यंत पोहोचायला तुम्ही त्या भगवत भक्तीमध्ये यायला पाहिजे. आणि मग त्या भक्तीला तुम्ही दृढ करा आणि त्या भक्तीला, जेव्हा त्या भक्तीच्या मार्गात तुम्ही सगळी कर्म कराल, तेव्हा तुम्ही हे नक्की साध्य कराल. आणि अशा प्रकारे मग ही केलेली पूजा सुद्धा तुमची साध्य होईल, की जसे प्रत्येक यज्ञ हा विष्णूला अर्पण केला जातो. आपण बघितलं यज्ञ यागाच्या याच्यामध्ये, की मग विष्णूला हे सगळे यज्ञ अर्पण केले जातात. सगळ्याची आहुती, सगळ्याचा शेवटचा यज्ञ, सगळ्या यज्ञांचा जो मार्ग आहे आणि सगळ्या यज्ञ ज्यांना अर्पण केले जातात असे विष्णू आहेत. आणि मग त्यांना अर्पण केले जाऊन कशा प्रकारे वेदांच्या थ्रू, मग आपण जे बघितलं 4थ्या अध्यायामध्ये, की ज्ञान, त्याच्यातनं मग कसा पर्जन्य मिळून आणि कशा प्रकारे आपल्याला सगळ्या गोष्टींचा पुरवठा केला जातो. आणि मग हे देवी देवता जे भगवंतांचे अंश आहेत, भगवंतांमध्ये स्थित आहेत, हे सगळ्याची आपल्याला पुरवठा करत असतात, की त्यांच्या नियंत्रणाखाली, त्यांच्या अधीक्षकाखाली ते सगळ्याचं नियंत्रण करत असतात. ब्रह्मा ज्यांनी ही निर्मिती केली, त्यांनी सुद्धा मग पुढे जाऊन आपण जेव्हा ओंकाराची, की कशा प्रकारे त्यांनी भगवंतांची प्रार्थना केली, कुठेतरी ती जबाबदारी त्यांना जेव्हा दिलेली होती ब्रह्मांना सृष्टी निर्मितीची, तेव्हा ती पूर्णपणे आपण पार पाडू शकू, त्यासाठी ते भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर अवलंबून असतात. अशी ही शक्ती दृढ होण्यासाठी तुम्ही स्वतःला भगवत भक्तीमध्ये आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि मग अशी जी व्यक्ती आहे, जे कारणांचे परम कारण भगवंत जाणतात, ती व्यक्तीच मग या भौतिक बंधनांपासून स्वतःला सोडवू शकते, स्वतःवर नियंत्रण करू शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, वर्तमान काळात घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत इथे तेच सांगतायत, की मला कोणी अजून जाणलेलं नाहीये आणि ते जाणणारा महात्मा दुर्लभ असतो.
आणि म्हणूनच भगवान पुरुषोत्तम की जे उत्तमात उत्तम आणि मग जे पुरुषांमध्ये उत्तम आणि असे जे भगवंत आहेत, जे नियंत्रक आहेत, हे भूतकाळात घडलेलं सर्व काही, वर्तमान काळात जे घडतंय, भविष्य काळात जे घडणार आहे, ते सर्व काही जाणता आहेत. आणि म्हणूनच पुढे आपण जाऊन जाणणारच आहोत की या युद्धाचा शेवट झाला, हे सगळं त्यांना माहिती होतं. कारणाचे कारण हे भगवंत होते, ही योजना आहे त्यांची की त्यांनी अधर्माचा नाश केलेला होता. अर्जुनाला सांगत होते की तू निमित्त आहेस या सगळ्याचं. आणि कशा प्रकारे पुढे जाऊन आपण 10व्या-11व्या अध्यायामध्ये बघणार आहोत की कसं त्यांनी भविष्य काळ सुद्धा जाणलेला होता. आणि ह्या सगळ्या घडणाऱ्या गोष्टी हे सर्व काही भगवंत जाणतात, परंतु भगवंतांना कोणीही जाणू शकत नाही. असे जाणणारे खूप थोड्या व्यक्ती असतात आणि असे खूप दुर्लभ व्यक्ती असतात, असं अर्जुनाला भगवंत सांगतायत. आणि म्हणून मग भगवंतांचा संग आणि भक्तीचा किती महिमा आहे. जसं मी तुम्हाला नारद मुनींचं सांगितलं की ध्रुव महाराजांना कसं त्यांनी दिली, की ध्रुव महाराजांना त्यांनी मंत्र दिला आणि कशा प्रकारे मग भगवंतांची भेट झाली. तशाच प्रकारे त्यांनी कशा प्रकारे मन परिवर्तन, जे मोक्षारी ऋषींचं मी तुम्हाला सांगितलं की असे हे मोक्षारी वाटमारी करायचे आणि प्राण्यांना मारायचे, आणि ते सुद्धा अर्धवट प्राण्यांना मारायचे आणि त्या प्राण्यांना तडफडताना बघायचे. असा हा मोक्षारी म्हणजे वाटेमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या प्राण्यांना पूर्णपणे हत्या नाही करायचा, तर तो अर्धवट हत्या करून त्याचा आनंद घ्यायचा. नारद मुनी त्यांना एकदा भेटले आणि त्यांनी विचारलं, हे तू काय करतोयस आणि हे किती चुकीचं, किती पाप करतोयस तू, अर्धवट, तू पूर्ण हत्या सुद्धा करत नाहीयेस. तर त्यांनी सांगितलं की हे माझ्या वडिलांनी मला सांगितलंय. म्हणजे कुठेही त्याला ज्ञान काही नव्हतं, जे सांगितलं आहे तसा तो करत होता. कुठेतरी ज्ञानाचा अभाव होता पूर्णपणे. आणि मग नारदांनी त्याला सांगितलं की तू हे थांबव, तू असं प्राण्यांना अर्धवट मारू नको, हे मारणच तू थांबव. आणि मी तुला खात्रीने सांगतो की तू जेव्हा स्वतःला चांगल्या मार्गावर काढशील, मी तुला मदत करीन आणि मी देईन. आणि म्हणूनच तो भगवंतांचा नामस्मरणाचा एक महिना त्याने एक कुटीर बांधून देतो गावाच्या बाहेर. आणि मग सांगतो की तू कीर्तन कर आणि कीर्तन करून तू आणि तुझी बायको इथे राहा. आणि मग जेव्हा गावामध्ये ही बातमी पसरते की गावाबाहेर कोणीतरी ऋषी आणि कोणीतरी एक दोघं पती पत्नी असं असं महिमा नामस्मरण करतायत, तेव्हा त्यांना जेवढं नारद मुनींच्या कृपेने त्यांना कितीतरी अन्न पुरवलं जातं की त्या मोक्षारींची कारण मोक्षारी जेव्हा म्हणतात नारदाला पहिले सुरुवातीला सांगताना की तू मला सांगतोयस हे सोड, पण माझं सगळं याच्यावर उपजीविका आहे, माझं सगळं कुटुंब याच्यावर पोचलं जात आहे, मग मी कसं काय हे सोडू. मग तेव्हा नारद त्यांना कुठेतरी आश्वासन देत आहेत की तू हे सोड, तुझ्या कुटुंबाला मी नक्की पोसेन. आणि मग हे अशा प्रकारे जेव्हा कुटीर बांधून राहतात, तेव्हा त्या आश्वासनाने जे नारद मुनींनी सांगितलेलं असतं ते या स्वरूपामध्ये त्यांना ती मदत पोचते. आणि मग गावकरी त्यांना जेवढं अन्न देतील तर ते जास्तीच होतं सगळं, की त्यांची पत्नी म्हणते, अहो हे आपल्याला आधी मिळण्यापेक्षा सुद्धा खूप मिळतंय हे. आणि मग कुठेतरी त्या दान केलं जातं आणि मग त्या मोक्षारींचा मोक्षारी ऋषी होतो आणि ते त्या अध्यात्मामध्ये स्वतःला पूर्णपणे लीन करतात. आणि मग ते गाव जेवण जे त्यांना जास्त होतं अन्न, त्या सगळ्याचं दान करतात आणि गरिबांना अन्न वाटतात. अशा प्रकारे जेव्हा काही दिवसांनी आणि अंगरी ऋषींबरोबर तिथून पुन्हा नारद मुनी चाललेले असतात, तेव्हा त्यांना मोक्षारी ऋषी वाटेमध्ये भेटतात. आणि जेव्हा त्यांची भेट होते, तेव्हा ते असे उड्या मारत मारत येतात हो नारद मुनींना भेटायला. आणि आल्यानंतर सुद्धा त्यांच्या पायाखाली चादर घालतात आणि मग त्यांना सांगतात याच्यावर पाय ठेवा. आणि का ते नारद मुनी विचारतात, तुझ्या पायाला काही लागलंय का, तर तू उड्या मारत मारत का आलायस. तर तेव्हा तो सांगतो की खाली इथे मुंग्या आहेत बऱ्याच, आणि मी त्या मुंग्यांना टाळत टाळत आलोय की त्या माझ्या पायाखाली मरू नये. असे हे जे अर्धवट प्राण्यांना मारून जो आनंद घ्यायचा आसुरी आनंद, तो व्यक्ती ज्याच्यामध्ये बघा लवमात्र साधू संग, की साधूचा लवमात्र अगदी थोड्या काळासाठी सुद्धा असणारा संघ त्याच्यामध्ये किती बदल करतो आणि त्याच्या मनाचं किती परिवर्तन होतो. जो मोक्षारी, जो वाटसरू वाटमारी करणारा असतो, तो म्हणजे प्राण्यांना मारणारा असतो, तो शिकारी, तो तो याला इतकं परिवर्तन होऊन त्याचं ऋषीमध्ये रूपांतर होतं. असा हा साधू लवमात्र साधू संघ. आणि अशा प्रकारे भक्तीमध्ये स्वतःला झोकणारे आणि मग कशा प्रकारे ते स्वतःला त्या वाटेमध्ये आणि पूर्ण भक्ती मार्गावर आणून मग असे लोक भगवंतांना खूप प्रिय असतात आणि यांना भगवंत अत्यंत प्रिय असतात. मग जे माझ्याबद्दल पूर्ण जाणीव ठेवतात,
जे मला परात्पर परमेश्वराला भौतिक प्रकटीकरणाचे, देवतांचे आणि सर्व यज्ञ पद्धतींचे नियमन करणारे तत्व म्हणून ओळखतात, ते मला परमपुरुष भगवंताला अगदी येथेही समजू शकतात. कुठे? तर तुम्हाला माहिती आहे का हे काय आहे? सांगू शकाल हे काय आहे चित्रामध्ये? पितामह भीष्म. अगदी बरोबर. मग ते अशा ठिकाणी, मृत्यूच्या ठिकाणी सुद्धा भगवंताला ओळखू शकतात, की ज्यांनी विष्णू सहस्त्रनाम, की जे बाणाच्या शय्येवरती होते, शेवटचे श्वास मोजत होते, परंतु त्यांना उपरती झालेली होती. जरी त्यांनी अधर्माला साथ दिली होती, तरी मन त्यांना माहिती होतं, त्यांचं मन त्यांना खात होतं. आणि म्हणूनच ते जेव्हा बाणाच्या शय्येवर होते, प्राण सोडत नव्हते. आणि म्हणून भगवंतांनी त्यांना दर्शन दिलेलं आहे आणि कुठेतरी ते भगवंतांच्या नामस्मरण करता आहेत आणि विष्णू सहस्त्रनाम म्हटलेलं आहे त्यांनी त्या बाणाच्या शय्येवर. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की असे लोक जेथेही मला समजू शकतात, की ज्यांना सगळ्याची जाण आहे, ज्यांनी भगवंताला ओळखलेलं आहे, ते मृत्यूच्या शय्येवर पण मला ओळखू शकतात. आणि मग पुढच्या अध्यायामध्ये आपण याच्याच पुढे जाऊन बघणार आहोत, की कशा प्रकारे त्या वेळेला, जेव्हा मृत्यूच्या वेळेला भगवंतांना ओळखलं जातं, त्याची पुढे जाऊन परिणिती आणि काय असतं ते. आणि अशा प्रकारे आपण इथे 7वा अध्याय संपवतो आहोत, की ज्यांना भगवंताला ज्यांनी जाणलेलं आहे, असे हे योगी दिव्य पुरुष, यांना मृत्यूच्या समयी सुद्धा भगवंतांना जाणता येतं. हरे कृष्ण. हरे. आणि मग जसं आपण हे अर्थार्थी याच्याच काही स्लाइड्स आहेत, त्या थोड्याशा आधीचे काही रिव्हिजन आपण जी आधी पण केली होती, याच काही स्लाइड्स आहेत. हरे कृष्ण. अशा प्रकारे आपण अध्याय संपवतो इथे. आणि मी रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित मला विचारावे.